नातीला घेऊन बाळे येथील खंडोबाच्या दर्शनासाठी आलेल्या सहकुटुंबातील आजीच्या गळ्यातील 4.5 तोळ्याचे 1,60,000 रुपयांचे सोन्याच्या साखळीचे गंठन पळवून नेले आहे. रविवारी सकाळी 11 ते 12 दरम्यान मंदिराच्या पायऱ्या उतरत असताना ही घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की यातील फिर्यादी शिला विजयकुमार तामसेट्टी वय वर्ष 60 राहणार बसवेश्वर चौक मल्लिकार्जुन मंदिराच्या पाठीमागे तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद या पती व नातीसह रविवार असल्याने बाळे येथे खंडोबाच्या दर्शनासाठी आल्या होत्या. भाविकांची खूप गर्दी असल्याने त्यांची मुखदर्शन घेतलं आणि प्रवेश दारातून बाहेर पडत पायऱ्या उतरत होत्या. गर्दीचा फायदा उठवत चोरट्यांनी त्याच्या गळ्यातील 4.5 तोळे वजनाचे सोन्याच्या साखळीचे गंठन चलाखीने पळवून नेले आहे. काही समजण्याच्या आतच हा प्रकार घडला. या प्रकाराबद्दल फिर्यादी शिला यांनी फौदा चावडी पोलीस ठाण्यात आपली फिर्याद दाखल केली आहे.